म्हणजे हे माझं ऑफिस आहे त्यामुळे मला कळेल का की हे सगळं काय आहे ते. हो मी सांगते ना, मी सांगते तुम्हाला. हे माझे सासरे बल्लाळ पाठक, मराठीतले फार उत्कृष्ट कवी आहेत. कवी म्हणजे काय? कविता करतो मी. चांगला आहे. आपण दैनिक हाहाकार हे नाव ऐकलं असेलच. कुठल्या दैनिक हाहाकार? त्या दैनिक हाहाकारचा मी उपसंपादक आहे. सात आठ मुलं आहेत मला, सात आठ मुलं आहेत माझ्याकडे. मी आपला घरच्या घरी त्यांना मराठी शिकवतो. फार भीषण मराठी एकेकाच. तर मराठी भाषेसाठीच काहीतरी करायचं म्हणून मी असं वर्गातल्या वर्गात घर घेतो, घरातल्या घरात त्यांचे वर्ग घेतो. वा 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 वा, म्हणजे तुमच्या घरी यायलाच हवं मला. म्हणजे तुमची शाळा सुद्धा बघता येईल आणि तुमच्या कविता सुद्धा ऐकता येतील आणि मराठी भाषेचा इतिहास या विषयावर बोलण्यासाठी मला कोणीतरी सिनियर हवाच होता. अगो बाई. बरोबर आहे. सिनियर मैं एवढा काही सिनियर नाहीये मी, पण चर्चा होऊ शकते. जरूर जरूर. मामा बोलत काय बसलाय? महू आला खडसावून विचारा ती इथे काय करतेय ते. अगं असं काय करतेस? दोघांनी आता सांगितलं ना, मराठी विश्वकोश निर्मितीसाठी दोघही जण काम करतायत म्हणून. मामा हे दोघं मिळून ना तुम्हाला साप फसवताय. विश्वाची निर्मिती खूप वर्षांपूर्वी झालीय. आपण आता जिथे उभे आहोत ना तोही विश्वाचाच एक भाग आहे. काळजी करू नका, एकदम धसका घेऊ नका. चंडिकेश्वरराव, चंडीराम. चंडीराम आमच्याकडे हे असंच चालतं. पण पुन्हा भेटूया जरूर आपण. जरूर जरूर, नक्की भेटूया. मी येईन. अगदी अगदी, नक्की नक्की या. महुआ आता आम्ही निघतो, तू लवकर घरी ये. चला बरे चिंचाळकर. काका चंडीराम. चंडीराम नमस्कार. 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 नक्की या. बर येऊ आता चुडामणी. चंडीराम. हा चंडीराम. चंडीराम चिंचुके. चिंचुके या. लवकर घरी ये. तुम्ही शिक्षक आहात ना? चला.